भारतीय राज्यघटना माणूस म्हणून जगण्यास शिकवते, कमलाकर राबते यांचे प्रतिपादन, पडली हाळे ते संविधान दिन संपन्न. भारतीय राज्यघटना ही जगातील सर्वात सुंदर लिखित राज्यघटना असून यामध्ये माणूस म्हणून जगण्याचा अधिकार हक्क कर्तव्य दिलेली असून भारतीय राज्यघटना ही देशवासियांचा श्वास आहे असे प्रतिपादन कमलाकर राबते यांनी केले. ते पडली हाळे ते ज्योत प्रबोधनाची गरज काळाची एक दृढ संकल्प या कार्यक्रमांतर्गत संविधान दिन कार्यक्रमाच्या आयोजन प्रसंगी प्रमुख व्याख्याते म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी संविधानाचे प्रास्ताविक वचन प्रतीक्षा कांबळे यांनी केले तर प्रास्ताविक आरती कांबळे तर स्वागत प्रशांत कांबळे यांनी केले. मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व संविधान प्रतीचे पूजन करण्यात आले. पुढे बोलताना राबते म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान देऊन देशाला मानवतावादी विचारधारा शिकवलेली आहे. अनेक चालीरीती रिवाज परंपरा वेशभूषा भाषा प्रांत यांना सर्वांना सोबत घेऊन जाणारी भारतीय संविधान ही उत्कृष्ट पद्धतीचे न्याय प्रणाली असल्याचे सांगितले. जगातला कुठलाच माणूस एक तासामध्ये दोन तासामध्ये एक दिवसामध्ये या गोष्टीचा सांगोपांग रित्या विचार मांडणं अशक्यप्राय गोष्ट आहे. तर घटना म्हणजे काय, तुम्हाला अत्यंत साध्या आणि सोप्या भाषेमध्ये सांगतो कि या घटनेची सुरुवात करताना लक्षात ठेवा जो शब्द वापरलेला आहे म्हणजे ही घटना जगातली सगळ्यात मोठी लिखित घटना आहे. बाबासाहेबांनी जी घटना लिहिली त्याची जी कलम आहे ही एवढी मोठी घटना एका पानात, मगाशी आमच्या एका विद्यार्थिनीने ती जी प्रस्तावना लिहिली की म्हणजे एवढ्या मोठ्या घटनेची प्रस्तावना एवढ्या मोठ्या कलमांची प्रस्तावना एका पानात बसवायची म्हणजे काय कसरत असेल बघा. घटना तर जगातली एकमेव आहे, जवळजवळ 40 ते 41 म्हणजे एवढ्या घटनांचा अभ्यास करून बाबासाहेबांनी ही घटना लिहिलेली आहे लक्षात ठेवा. आणि त्या घटनेची जी प्रस्तावना म्हणजे मला अजब वाटत आहे की एवढ्या मोठ्या घटनेची प्रस्तावना एवढ्या एका पानामध्ये बसवणं हेच या घटनेचं मूळ आहे. म्हणजे घटना काय आहे तर अत्यंत साध्या सोप्या. या प्रसंगी प्राध्यापक एस के कांबळे सुनील कांबळे आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी संयुक्त आंबेडकर नगरचे सर्व पदाधिकारी महिला उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार संजय कांबळे यांनी केले.